हेलो सुस्वागतम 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 अखंड हिंदुस्तानच्या आराध्य दैवत अखंड हिंदुस्तानच्या आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून ज्यानं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हिंदूंना हिंदूकडून जगण्याची सुवर्ण संधी दिली तो महाराष्ट्राचा लाडका राजा शिवछत्रपती महाराजाला मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा रंगभूमी रंगदेवता आणि नटेश्वराला वंदन करून आमच्या निवडणुकी ग्रामदेवता श्री देवरावांना आमच्या रत्नागिरी निवडणुकी ग्रामदेवता श्री देवरावांना व ह्या मुंबईची मुंबादेवी तिच्या चरणी नतमस्तक होऊन आई नवलाई माता तिला वंदन करून तमाम जमलेल्या माझ्या सर्व रसिक बंधू भगिनींना लाख मोलाचा मुद्रा करून आम्हाला या ठिकाणी आमची कथाकथा करण्याची जी बहुमोल संधी दिली ते आमचे मित्र सुनील संग्राम गावळ संकल्पित आणि संतोष प्रकाश आंबेडकर यांना मानाचा मुद्रा श्री हरिहर शंकरागिरी श्री नवलाई विद्यामंडळ धुळी रत्नागिरी अपना पुढे सविनय सर्व सादर केला हो लोकांचे खेळे अर्थात बहुरंगी नमन तसेच आमचे नमन प्रमुख सुरेश रावणे अध्यक्ष तानाजी गावडे डायरेक्टर हरिश्चंद्र रावणे विदुंगमणी सुरेश रावणे मुख्याला साथ देणारे प्रकाश रावणे तसेच आमच्या कार्यक्रमाला संगीतमय साथ देणारे ऑर्गन मास्टर सुशील रेल्वे एक्सोप्यार हरेश मालक कॉल्पीपट्टू सौरभ उर्फनाना खवाली सावंत सिस्टीम रतन गावणे व त्यांचे सर्व सहकारी तसेच या नमाचे गीतकार गोविंद कारले नमाचे गायक रोशन रावणे सहगायक सचिन रावणे तसेच माझ्या सर्व नमस्ते कलाकारांना आम्हा कलाकारांचा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा परशुरामाच्या पुनस्पर्शानं पावन झालेल्या परशुरामाच्या पुनस्पर्शानं पावन झालेल्या या कोकणच्या भूमी कोकणची लोककथा शिवाकांत असणाऱ्या आणि जोपासणाऱ्या माझ्या सर्व कलाकारांना मानाचा मुद्रा तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिवार वंदन करून श्री हरिहर शंकरागिरी श्री नवलाई विद्यामंडळ धुळी रत्नागिरी आपल्यापुढे सविनय सर्व केला हो सुमधुर स्वराने रचलेली कलाकृती अर्थात कोकणचे खेळ बहुरंगी नमन बहुरंगी नमन बहुरंगी नमन हेलो श्री गणपती गजानन महाराज की जय श्री रंगदेवते माते की जय हेलो पडली मृदुंगाची थाप होतो टाळांचा
बोलायची ही पोर करताय नमन सादर आज रंग तू भराया ये रणी तू गणराया आज रंग तू भराया ये रणी तू गणराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया पडते तू माझी नावर ओ तुझा गजर बोलायची गोड आता रंग तू भराया ये रणी तू गणराया आता रंग तू भराया ये रणी तू गणराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया माझे पहिले नमन वसु गणपती देवाला माझे तुझे नमन वसु धरणीया मातेला माझे तुझे नमन वसु धरणीया मातेला माझे तुझे नमन वसु धरणीया मातेला माझे तिसरे नमन वसु तिन्ही त्रिभुवनाला माझे चौथे नमन वसु काजळी सूर्याला माझे चौथे नमन वसु काजळी सूर्याला माझे चौथे नमन वसु काजळी सूर्याला माझा रंग तू भराया ये रणी तू गणराया माझा रंग तू भराया ये रणी तू गणराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया माझे पाचवे नमन वसुबाची पांडवाला माझे सहावे नमन वसु गावच्या देवाला माझे सहावे नमन वसु गावच्या देवाला माझे सहावे नमन वसु गावच्या देवाला माझे सातवे नमन वसु सप्त सागराला माझे आठवे नमन वसु देवकी जमाला माझे आठवे नमन वसु देवकी जमाला माझे आठवे नमन वसु देवकी जमाला आज रंग तू भराया ये रणी तू गणराया आज रंग तू भराया ये रणी तू गणराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया माझे नववे नमन वसु नवखंड पृथ्वीला माझे गावावे नमन वसु दशखंड काशीला माझे गावावे नमन वसु दशखंड काशीला माझे गावावे नमन वसु दशखंड काशीला माझे अकरावे नमन वसु एकादश रुद्राला माझे बारावे नमन विठ्ठल रखुमाईला माझे बारावे नमन वसु विठ्ठल रखुमाईला माझे बारावे नमन वसु विठ्ठल रखुमाईला आज रंग तू भराया ये रणी तू गणराया आज रंग तू भराया ये रणी तू गणराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया माझे तेरावे नमन वसु बसल्या सभेला माझे चौदावे नमन वसु खेळच्या गळ्याला माझे चौदावे नमन वसु खेळच्या गळ्याला माझे चौदावे नमन वसु खेळच्या गळ्याला आज रंग तू भराया ये रणी तू गणराया आज रंग तू भराया ये रणी तू गणराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया
हॅलो गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा मुलारंभयानं भक्तो निर्गुणांचा नमो शारदे मूल चत्वारे वाचा नमो पंचमत्यानंद या राघवाचा नमो पंचमत्यानंद या राघवाचा श्री गणा आजया क्षणा श्री गणा तुया आजया या मंगल समयी द्यावाशीष जना या मंगल समयी द्यावाशीष जना द्यावाशीष जना पूर्ण करावी कामना श्री गणात यावे आज या क्षणा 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 या मंगलमयी द्यावाशीष जना या मंगलमयी द्यावाशीष जना द्यावाशीष जना श्री गणात यावे आज या क्षणा श्री गणात यावे आज या क्षणा रूप मनोहर तुझे निवाहिले मन मंदिर माझे मोहून गेले मन मंदिर माझे मोहून गेले मन मंदिर माझे मोहून गेले गंध पुष्प दुर्वासनी चरणी वाहिले भक्तिभावाने गणा तुला आरविले भक्तिभावाने गणा तुला आरविले
भक्ती भावाने गणा तुला मन भरून आले तुझी भक्ती करताना मन भरून आले तुझी भक्ती करताना तुझी भक्ती करताना देवा माझा दया घना गणा तुयावे आज या क्षणा गणा तुयावे आज या क्षणा तुझीला येशी तू घराला सान गोर आनंदाने लागे ना सयाला सान गोर आनंदाने लागे ना सयाला सान गोर आनंदाने लागे ना सयाला अष्टगणांचा म्हणतील तुझला शुभ कार्या समान गणा तुला पहिला शुभ कार्या समान गणा तुला पहिला शुभ कार्या समान गणा तुला पहिला गंगुनी दाटी तुझी आरती गाताना सारे गंगुन दाटी तुझी आरती गाताना तुझी आरती गाताना वर यावे पावनाला गणा तुयावे आज या क्षणा गणा तुयावे आज या क्षणा या मंगल समय देवाशीष गणा या मंगल समय देवाशीष गणा देवाशीष गणा पूर्ण गणा तिगावला गणा तुयावे आज या क्षणा गणा तुयावे आज या क्षणा कथा एक दंताची कथा एक दंताची कथा एक दंताची ठीक आहे नमो दत्तात्राय नमः ओम नमो दत्तात्राय नमः ओम नमो दत्तात्राय नमः हे दूरची क्षत्रियवीर राजदीन मी तुझ्यावर प्रसन्न आहे तू माझ्याकडून इच्छित वरदान प्राप्त करू इच्छितोस तुझी काय इच्छा आहे हे गुरुदेव आपण माझ्यावरती खरंच प्रसन्न असाल तर प्रथम मला अजिंक्य बनवा माझ्या बाहूवरती सहस्रभुजा प्राप्त होतील आणि त्याच सहस्रभुजांच्या जोरावरती मला जे इच्छित होईल ते मी प्राप्त करीन असा मला वर द्या पण छत्राच्या जीवावर वरदानाचा दुरुपयोग तर करणार नाहीस ना हे स्वामी गुरुदेव मी जन्मताच एक क्षत्रिय आहे
क्षत्रिय धर्माचा पालन करणे हे मी माझे कर्तव्य समजतो. जो मला प्रति आव्हान करेल त्याला निश्चित शासन केले जाईल. एक गोष्ट लक्षात ठेव, न्यायाविरुद्ध शस्त्राचा वापर किंवा एखाद्या पवित्र नारीचा अपमान हे तुझ्या मृत्यूचे कारण बनेल. तथास्तु तथास्तु तथास्तु. धन्य झालो आम्ही, धन्य झालो. सहस्त्रबाहू, सहस्त्रभुजा, स्वामी दत्तात्रयांच्या कृपेने मला सहस्त्रभुजा प्राप्त झाल्या. या साऱ्या त्रिपुरामध्ये मला कोणीही हरवू शकत नाही. या सहस्रार्जुनाची आपणास एक चेतावणी आहे. या सत्याच्या मार्गावरून आपण चालत आहात. त्या सत्याच्या मार्गावरती या क्षत्रिय धर्माचा झेंडा रोवी तेव्हाच नाव सांगीन सहस्र अर्जुन, सहस्र अर्जुन. नारायण नारायण नारायण. छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा. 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 लागला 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 लागला. छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा. छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा. महिमा गातो कवनामाचा. दर्शन दे
तू आता मजला दर्शन दे तू आता मजला लागला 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 छंद तुझा लागला लागला तुझा रे नावाला छंद तुझा लागला लागला तुझा रे नावाला नारायण नारायण महिकावतीचा राजा कृतवीर्य आणि त्याची राणी रंकावती यांना एक पुत्र झाला. शंकराच्या शापामुळे त्याला जन्मताच हात नव्हते, परंतु त्या पुत्राने स्वामी दत्तात्रयांची घोर तपश्चर्या करून त्यांच्याकडून शस्त्रबाहू आणि अमरपणाचे वरदान प्राप्त केले आहे. आणि आता तो अर्जुन सहस्त्र अर्जुन या नावाने मोठ्या आनंदाने राज्य करत आहे. आता आपण इथे आलोय तर त्याची भेट तर घेतलीच पाहिजे. नारायण नारायण भावांतरीचे जसे जुई फूल भावांतरीचे जसे जुई फूल स्वतःच्याच सुगंधाची स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे तुझे नाव आले ओढे सुग्न भारावले तुझे नाव आले ओढे सुग्न भारावले तुझे नाव आले ओढे भावांसाठी जे आहे तसे कुणी फूल भावांसाठी जे आहे तसे कुणी फूल स्वतःच्याच सुगंधाची स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे तुझे नाव आले ओढे तुझ्या भारावले तुझे नाव आले ओढे तुझ्या भारावले तुझे नाव आले ओढे नको झालं चिपळाविना नको भिन्न राग नको झालं चिपळाविना नको भिन्न राग झोपेता येतसे लागले तुझे नाव आले ओढे तुझ्या भारावले तुझे नाव आले ओढे तुझ्या भारावले तुझे नाव आले ओढे भावांसाठी जे आहे जसे तुई फूल भावांसाठी जे आहे जसे तुई फूल स्वतःच्याच सुगंधाची स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे तुझे नाव आले ओढे तुझ्या भारावले तुझे नाव आले ओढे तुझ्या भारावले तुझे नाव आले ओढे महिकावतीचा राजा सहस्रार्जुन स्वामी दत्तात्रयांच्या कृपेने मला सहस्त्र भाऊ निर्माण झाले. माझ्या शक्तीचा सामना कोणीही करू शकत नाही. मी अमर आहे, मी अजिंक्य आहे. नारायण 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 जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊने
जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊने मानवा सार्थक कर या जीवनी मानवा सार्थक कर या जीवनी जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊने जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊने मानवा सार्थक कर या जीवनी मानवा सार्थक कर या जीवनी जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊने जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊने मानवा सार्थक कर या जीवनी मानवा सार्थक कर या जीवनी नारायण नारायण प्रणाम महितावतीचे नरे या नारदाचा प्रणाम स्वीकार करावा यावे यावे मुनी या माझ्या महितावतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे राजन स्वामी दत्तात्रयाची घोर तपश्चर्या करून त्यांच्याकडून सहस्त्रबाहू आणि अमरपणाचे वरदान प्राप्त केले आहे या अर्जुनाचा सहस्त्र अर्जुन झाला नारायण नारायण नारद मुनी किमत्र पृथ्वी परमया शक्तिमानच या परमार्या नास्ती या संपूर्ण भूतलावरती माझ्या इतका बलवान आणि शक्तिवान कोणी नाही नारायण नारायण गर्वस्थ गृह नित्यमेय अधस्थितम कर्माचे घर नेहमी खालीच असते नारद मुनी काय बडबड तिकडे अरे राजन हा तुझा भ्रम आहे तुझ्यापेक्षा श्रेष्ठ असा योद्धा एक आहे माझ्यापेक्षा बलवान नारद मुनी ते शक्य नाही या साऱ्या पृथ्वी तलावरती माझ्या इतका बलवान आणि शक्तिमान कोणी असू शकत नाही अरे शस्त्र अर्जुना तुझ्यापेक्षा बलवान आणि श्रेष्ठ असा योद्धा म्हणजे लंकेचा राजा रावण अरे शस्त्र अर्जुना तुझ्याकडे सहस्त्र बाहू आहे त्याचप्रमाणे त्या रावणाकडे इच्छित 10 हात आहे इच्छित 10 मुख आहे त्यामुळे त्याला दशानन असे म्हणतात नारद मुनी तुमचे ब्रह्मज्ञान बंद करा त्या रावणाला नक्कीच परास्त करे तो माझ्यापेक्षा बलवान आणि शक्तिमान मुलीच नाही अरे शस्त्र अर्जुना तुला जर त्याचा पराभव करायचा असेल तर ऐक तो आता नर्मदा नदीच्या काठी शंभू महादेवांची पूजा करत आहे तिथे जाऊन जर का तू त्याची पूजा नारायण नारायण सेनापती सेनापती बोला महाराज सेनापती आपले सारे सैन्य सज्ज करा चला काय निघा लवकर त्या रावणाला बंदिस्त केलेच पाहिजे चला चला निघा लवकर नारायण नारायण आता युद्ध पाहिला आपण पण याच्या मागोमाग गेलंच पाहिजे नारायण नारायण
नमनासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे ओम नमः शिवाय। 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 शंभो कोणाची मथलिया दशानंद रामाच्या पूजा मंडळ आणण्याची त्यानंतर स्वतःच्या मृत्यूला निमंत्रण दिलं असावं। दशानंद पाहिलंस तुझ्यापेक्षा मीच बलवान आहे, मीच शक्तिवान। अर्जुना तू या रावणाच्या पूजामध्ये विघ्न आणून तू त्या शिवशंभरचा अपमान केलास, तुला क्षमा नाही, तो तुझ्या मृत्यूला निमंत्रण दिलं आहे। दशानंद तू माझ्या राज्यामध्ये उभा आहे, माझ्या राज्यामध्ये चरित्र आणि शिष्टाचार सोडून माझे चरणधर हा सहस्रार्जुन तुला क्षमा करण्यास तयार आहे। अर्जुना नाही तर तू ज्या चरणाबद्दल बोलत आहेस त्या चरणी करू याच नर्मदा नदीमध्ये तुझ्या अंतःकरण करेन, त्यालाच नाव सांगत लंकाधीश रावण। दशानंद रावण आहेस म्हणून इथं उभा आहेस, नाही तर या सहस्रार्जुनाने केला असता। दशानंद तुला क्षमा नाही।
म्हणे दशानन, म्हणे दशानन. पहिलाच लंकापती रावणा माझ्या चरणाजवळ आहे आणि मी मात्र सहस्रार्जुन. क्षत्रिय धर्माचा विजय, क्षत्रिय धर्माचा विजय. सेनापती, सेनापती, बंदिस्त करा आणि आपल्या बंदिवसात थांबून ठेवा. येत आहे मी. भार्गवरावाचा कोटी कोटी प्रणाम. स्वीकार करा. परशुरामा, तू आता सक्रिय झाला आहेस. तू युद्धात प्रावीण्य आहेस. या संपूर्ण संसारात तुला युद्धात कोणीही पराभूत करू शकत नाही. हे त्रैलोक्याच्या स्वामी, तुम्हीच मला धनुर्विद्येचे आणि परशुविद्येचे ज्ञान दिले. या रामाचा परशुराम केवळ आपल्यामुळे झाला प्रभू, तुमच्यामुळे झाला. परशुराम, खरा योद्धा तर तू आहेस. आम्ही फक्त निमित्त आहोत. हे प्रभू, हे प्रभू, तुम्ही मला धनुर्विद्या आणि पाशुपतास्त्र प्राप्त केले आहे. मी राम तुम्हाला प्रणाम करतो. स्वीकार करावा. परशुरामा, तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर मी मागेन ते तुला द्यावी लागेल. प्रभू, तुम्ही जरी माझे शिर कापून मागितले तर या परशुराम स्वतःचे शिर घसत घसत कापून तुमच्या चरणाशी आहे. आज्ञा असावी प्रभू, आज्ञा असावी. परशुराम, तुझ्यासारखा माझा भक्त एक रावण आहे. तो शस्त्र अर्जुनाच्या बंदिवासात आहे. तू त्याची सुटका कर. एक मी गुरुदक्षिणा समजेल. प्रभू, मी तुम्हाला वचन देतो की त्या सहस्रार्जुनाच्या बंदिवासात असलेला दशानन रावण याची सुटका करेल. शंभो शंभो.
काय रावण आहे? कामगार कामगारला या सोडा त्या दशानन रावणाला. आम्ही राजाचे सेवक आहोत. आम्ही राजाचे सेवक आहोत. मी काय बोलत दिलं नाही तुम्हाला. सोडा म्हटलं ना. आपण साधारण व्यक्ती निश्चितच नाही. हे दशानन रावण, मी ऋषी जमदग्नी आणि माता रेणुका यांचा पुत्र शिवभक्त परशुराम आहे. परशुराम, हे परशुरामा, तू माझं फार मोठं उपकार केलं आहे. देव करायची परत फेड मी करेल असं मला वाटत नाही. हे दशानन, उपकाराची भाषा नको. मी माझ्या गुरुची गुरुदक्षिणा पूर्ण करण्यात आलोय. हे दशानन रावणा, प्रथम आपण या भडकावतीतून त्वरित निघाला पाहिजे. चल माझ्या बरोबर. चल रामा, चल. सुस्वागतम. आपल्या समोर सुरू असलेल्या या कार्यक्रमाला आलं बक्षीस सुनील डावळ यांकडून 200 रुपये. दिनांक 8 डिसेंबर 2024 हौशी कलाकार यांचे नमन माटून येत आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच रवळनाथ रिमिक्स मंडळाचे निर्माते अमित डांगे यांकडून या नामाचे गायक रोशन रावकर यांच्या बुलंद आवाजासाठी 201 रुपयांचा पारितोषिक आहे. या सर्व बक्षिसांचा आणि श्री नवनाथ नम्रपणे रत्नागिरी अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
महाराजांचा विजय असो. सेनापती, राज्यामध्ये सर्व कुशल मंगल तर आहे ना? महाराज, आपल्या बंदिवासातून रावण सुटून गेला आहे. काय ऐकतोय मी? आपल्या बंदिवासातून तो रावण पळाला? हे कसं शक्य आहे? त्यावेळी आपले सैनिक कुठे होते? महाराज, आपल्या सैन्याने पूर्ण लढा दिला, पण ते मृत्यूस पात्र ठरले. असा कोणता वीर आहे ज्याने आपल्या मृत्यूस निमंत्रण दिले आहे? तो म्हणजे परशुराम आहे. परशुराम? परशुराम नाही. अरे परशुरामा, तू तुझ्या मृत्यूस निमंत्रण दिले आहे. सेनापती, बोला महाराज. सारे सैन्य सज्ज करा, चारही दिशेला पाठवा आणि त्या परशुरामाला बंदिस्त करू आमच्या स्वाधीन करा. चला निघा, चला निघा लवकर. आपल्या समोर सुरू हा कार्यक्रम आले स्वामी, स्वामी, तुम्ही इकडे निश्चिंतेपणे बसला आहात. माझा बालराम बरीच वर्ष झाली शिक्षणासाठी गेला आहे. मला त्याची फार आठवण येत आहे. रेणुके, तू मुळे चिंता करू नको. साक्षात नारायणाने आपल्या पोटी अवतार घेऊन रेणुके तो वेद पटण्यासाठी पुष्कर तीर्थी गेला आहे. तू त्याची मुळे चिंता करू नकोस. त्याचे वेद पठण झाले की तो परत येईल. माते प्रणाम पिताश्री. प्रणाम. चिरंजीव हो. माते प्रणाम. अरे बालराम, तू किती मोठा झालास. माझा राम, माझा राम. पिताश्री, शंभू महादेवाच्या कृपेने धनुर्विद्या आणि पाशुपात्यात पारंगत झालो आहे. हे पहा परशु, शिव शंभूने मला प्रदान केलंय. शाबास रामा, हीच आपल्याकडून अपेक्षा होती. माते, आजपासून तुझा हा राज परशुराम झालाय. परशुराम माते, परशुराम झालाय. स्वामी, ते सर्व राहू द्या. माझा बालराम फार वर्षाने आला आहे. त्याला आधी पोटभर जेवून घालूया. होय रेणुके, आपलं म्हणणं खरं आहे. चला चल राम. पुन्हा एकदा हा रसिका
प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा कोकणातील युट्यूबर आयोजित श्री सोपा राघोबा राधाकृष्ण नमन मंडळ बोर्डे गवळीवाडी यांचं नमन आहे. शाहीर संदेश बंडागळे, पप्पा बंडागळे यांचा हा कार्यक्रम दिनांक 29 नोव्हेंबरला त्याच ठिकाणी होणार आहे. तर रसिक प्रेक्षकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय करावे काही सुचत नाही. तो रावण माझ्या पण दिवसातून निसटला. त्या परशुरामाला मुळी क्षमा नाही, मुळी क्षमा नाही. नारायण नारायण नियतीचा खेळ कसा, जन्म मृत्यूचा फासा, नका घालवू आया या देहाची काया. हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा रे. हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म सारखा रे. नियतीचा खेळ कसा, जन्म मृत्यूचा ढासा, कसा घालवू आया या देहाची काया. हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म साध्य करारे. हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म साध्य करारे. नियतीचा खेळ कसा, जन्म मृत्यूचा फासा, नका घालवू आया या देहाची काया. हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म साध्य करारे. हो या देहाला नित्य जपारे मानव जन्म साध्य करारे. नारायण नारायण. राजन, मी तुझा राग समजू शकतो. महाराज मुनी फार युक्तीनं आणि शक्तीनं त्या दशानन रावणाला बंदिस्त केला होता. परंतु तो परशुराम अरे राजा, अरे युद्धात जय आणि पराजय होतच असतात. तुझा जर राग शांत करायचा असेल तर माझ्याकडे एक नामी युक्ती आहे. नारायण नारायण. नारद मुनी जे काही म्हणत असेल ते कथन करावे. राजन, तुला शिकारीचा फार छंद आहे म्हटलं. जर का तुझा राग शांत करायचा असेल तर तू शिकारीला जा. नारद मुनी अगदी योग्य मार्ग सुचवला. कित्येक दिवस झाले शिकार केलेली नाही. फार आतुर झालो आहे. पण राजन, मी काय सांगतो ते नीट आहे. भागीरथी नदीच्या काठी दिव्यरूप नावाचे एक अरण्य आहे. त्या अरण्यात
नारद मुनी हे ऐकून फार फार आनंदी झालो आम्ही, फार आनंदी झालो आहोत. पण राजन, मी काय सांगतो ते नीट आहे. त्या अरण्यात जमदग्नी नावाचा एक ऋषी आहे. त्या ऋषीची पत्नी रेणुका, देवी रेणुका येणाऱ्या अतिथींचे पाहुणचार करून त्यांना भोजन घालवत असते. राजन, देवी रेणुका फार सुंदर आहे. नारद मुनी कधी एकदा त्या अरण्यात जातो असे मला झाले आहे. येत आहे नारद मुनी, येत आहे. नारायण नारायण. आता परशुराम आणि शत्रुघ्न यांची भेट तर नक्की होणार. नारायण नारायण. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते जावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते जावे. हरी नाममुखी ते घ्यावे. भजनी तवला गावे. हरी नाममुखी ते घ्यावे. भजनी तवला गावे. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. हरी नाममुखी ते घ्यावे. भजनी तवला गावे. हरी नाममुखी ते घ्यावे. भजनी तवला गावे. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. नाम सहित साधना ही सोपी. नाम सहित साधना ही सोपी. जळतील पापे जळ पाथरीचे. जळतील पापे जळ पाथरीचे. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. हरी नाममुखी ते घ्यावे. भजनी तवला गावे. हरी नाममुखी ते घ्यावे. भजनी तवला गावे. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी. हॅलो, तुमचं स्वागत आहे. आपल्या समोर
प्रणाम प्रणाम ऋषीमुनी. आशीर्वाद असो राजे. आपली ओळख? ऋषीमुनी, महिकावतीचा राजा मी सहस्रार्जुन या अरण्या शिकारीला आलो असता मला आणि माझ्या सैन्याला फार ताण भूक लागली आहे. आपण आमची भोजनाची व्यवस्था करावी अशी आपणास विनंती आहे. राजन, आपण निश्चिंत राहावे. आपण स्नानामध्ये आठवून यावे. आपली भोजनाची व्यवस्था केली जाईल. काही हरकत नाही, येतो आम्ही.
ऋषी मुनींनी आमच्या भोजनाची व्यवस्था केलेली दिसत नाही. फार फार भूक लागली आहे. राजन, आपली स्नान आटोपली असेल तर आपण आपल्या सर्व सैन्य भोजनाला चला. ऋषी मुनी, आम्हाला फार भूक लागली आहे. ठीक आहे. फार भूक लागली आहे. चला चला, आमच्या भोजनाची व्यवस्था करा. अति सुंदर, फार फार अति सुंदर. इतकी फार सुंदर अशी पंचपक्वान्नाची व्यवस्था होईल अशी आम्हाला कल्पना देखील नव्हती. ऋषी मुनी, या आपल्या गरिबांच्या आश्रमामध्ये आमच्या भोजनाची व्यवस्था इतकी चांगली होईल असं वाटलं नव्हतं. हे कसं शक्य झालं तुम्हाला? राजा, हे काम देणू काय जे जे इच्छा हवे ते देत असते. ही काम देणू इंद्राने आम्हाला आमचे आश्रम धर्म व्यवस्थित चालावे त्यासाठी दिले आहे. ऋषी मुनी, माझी आपणास एक विनंती आहे. बोला राजन. मी हा साऱ्या जगताचा स्वामी, तुमचा पालनहार. माझ्या राज्यामध्ये अपाट लोकसंख्या आहे. मला ही कामधेनू दे. या कामधेनूच्या बदलात मी तुला सहस्त्र गायी अर्पण करी. सहस्त्र गायी. राजा, तू राजा आहे. तू या काम देणं काय शो आमच्या आश्रम धर्म व्यवस्थित चालावे त्यासाठी हे काम देणं आम्हाला इंद्राने दिले आहे. ऋषी मुनी, माझी आपणास अजून ही विनंती आहे. ही कामधेनू मला द्यावी. नाही राजा, असा सगळ्या राजाला फार गर्व झाला होता. कपिल मुलीला दुखावल्यामुळे त्याच्या 60 पुत्र जळून भस्म झाले. राजा, उगीच ऋषीला दुखवणे बरे नाही. राजा, माझी विनंती आहे, तू इथून निघून जा आणि हा आत्ता सोडून दे. रे म्हाताऱ्या, तुला मी चांगल्या प्रकारे समजावत आहे. मुकाट्यानं ही मला कामधेनू दे, नाही तर हिला घेऊन जाणार म्हणजे जाणारच. राजा, मी तुला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. जशी तू आपली इच्छा कुशाल घेऊन जा कामधेनूला. ही कामधेनू घेऊन जाणारच म्हणजे जाणारच.
ते स्वतःच्या रक्षण तू स्वतः केलं. काम धेनू गायब. या म्हाताऱ्याने तिला गायब केले आहे. हे ऋषीमुनी, मुकाट्याने ती काम धेनू माझ्या स्वाधीन कर. नाही काय तुझा मृत्यू अटळ आहे. राजा, कामधेनूने आपल्या स्वतःचे रचन स्वतः केले. अजून विचार कर आणि निघून जा इथून. ए म्हाताऱ्या, एक तर मला काम धेनू दे, नाही तर स्वीकार ही तुमचे आव्हान. राजा, अजून विचार कर आणि निघून जा इथून. माझा क्रोध आणावर आणू नकोस. ऋषीमुनी, तुझ्या मृत्यूशिवाय मला ती काम घेऊन मिळणं शक्य नाही. वेळ विचारा. ठीक आहे. स्वामी काय केलं ते? स्वामी, स्वामी उठा ना.
स्वामी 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 धाव परशुरामा परशुरामा धाव स्वामी माते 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 पिताश्री पिताश्री स्वामी स्वामी माते माते बालरामा माते कुणी गेले कुणी गेले पिताश्री बालरामा त्या सहस्त्र अर्जुनाने तुझा पिताचा वध केला माते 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 बालरामा सूड घे रामा सूड घे सूड स्वामी माते माते मी तुझ्या कुंकवाची शपथ घेऊन सांगतो की त्या क्षत्रियांच्या कुळाचा नाश करेन त्याचा विश्वाला वध करेन आणि या भूमीवर त्यांच्या रक्ताचा सरोवर बनवेन माते त्यांच्या रक्ताचा सरोवर बनवेन शंभू शंभू रुद्राज रोहित घवारी यातून 200 रुपये मनीष गजानन सांदी प्रवीण सांदी तेजस सांदी अमर पांढरी रत्नागिरी याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपये तसेच प्रकाश सुरेश पांगरे वांगडे नवेलेवाडी यांकडून 201 रुपये तसेच सुरेश सकाराम तांबे गाव सरगुडे रत्नागिरी यांकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपये रवींद्र पांकले गाव पांगरी रत्नागिरी यांकडून 100 रुपये या सर्व भक्तिदात्यांचं आम्ही श्री नवलाय नमस्कार कवी रत्नागिरी अत्यंत आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. क्षत्रिय धर्माचा विजय झाला. क्षत्रिय धर्माचा सार्वभौम सम्राट झाला. सहस्रार्जुन त्या जमदग्नीला
तडफडून मारला. 21 वेळा वार केले. 21 वेळा. अरे परशुरामा, तुझं काय होणार? तुझं कसं होणार? तुम्हा क्षत्रियांच्या रक्ताचं या भूमीवर सरोवर बनवेल तेव्हा तो परशुराम सांगेल. परशुरामा, तुला देखील सहस्रार्जुन जिवंत ठेवणार नाही. तुम्हा क्षत्रियांचा नाश हाच माझा ध्यास. परशुरामा, अरे या साऱ्या त्रिगुणाचा स्वामी आहे मी. साऱ्या त्रिगुणाचा भगवान आहे मी. भगवान, अरे तुझ्या बापाला तडफडून मारला. 21 वेळा वार केले. 21 वेळा सहस्रार्जुन देखील या परशुरामाच्या क्रोधाला बळी पडू नको.
रेणुकेचा पुत्र परशुराम मी, रेणुकेचा पुत्र परशुराम मी, रेणुकेचा पुत्र परशुराम मी, 21 वेळा सत्य धर्माचा नाश करणारा परशुराम, नाही कोणी आव्हान देणारा शक्तीने अभिमान मी, माझ्या आधी परशु या सृष्टीचा भगवान मी, शस्त्र पाहूचा गर्वला अन्याय तू केला, शस्त्र पाहूचा गर्वला अन्याय तू केला, हो पाप कर्माची फळ मी तुझा वध केला, शंभो
गुरुवारी शिवशंभूच्या भेटीला जातोय. सावधान, याच्या पुढे एक पाऊलही टाकू नकोस. आतमध्ये जाऊ शकत नाही. हे विचित्र प्राण्या, माझा मार्ग रोखत तू आहेस तरी कोण? मी शिव पार्वतीचा पुत्र गणेश आहे आणि माता पित्यांच्या आदेशानुसार तिथे उभा आहे. अशक्य! तू नाही नर आहेस ना पशु आहेस. तू एक असामान्य प्राणी आहेस आणि तो शिव पार्वतीचा पुत्र असू शकत नाही. माझा मार्ग सोड. अरे ज्या मातेने जन्म दिला आणि तिने आदेशही दिला, तिच्या आदेशानुसार तिचे पालन करणे हे माझं कर्तव्य समजतो. हे विचित्र प्राण्या, क्षत्रिय धर्माचा एक ईश्वरा विनाश करून या भूमीवर रक्ताचे सरोवर निर्माण केले. माझ्या क्रोधाला बळी पडू नकोस. हे दृष्टा, तुझा काळ जवळ आला आहे. संभाल प्रहार. शंभो, माझ्या अजून फार मोठा अपराध घडला आहे. मला क्षमा कर, मला क्षमा कर. परशुरामा, जे व्हायचे ते होऊन गेले. परशुरामा, एक दंत होण्याचा मान नियतीलाही गणेशाला दिला आहे. त्यामुळे आजपासून गणेशाला एक दंत या नावाने ओळखला जाईल. शंभो, शंभो, शंभो.